त्यामध्ये होतं हायब्रिडायझेशन टेक्निक्स पर्टिक्युलर सेक्शुअली प्रोपॅगेटेड क्रॉप प्लांट्स. ओके, तर जे काही असेक्शुअली प्रोपॅगेटेड किंवा व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेटेड क्रॉप्स आहेत, ठीक आहे, त्यांचं झालेलं होतं आपलं सिलेबस राहिलेला आहे तो तुमचा. त्यातले महत्वाचे जे काही टॉपिक्स राहिले त्यात 2 टॉपिक महत्वाचे आहेत. त्यामध्ये पहिला टॉपिक आहे म्युटेशन ब्रीडिंग. पर्टिक्युलर इन दॅट पर्टिक्युलर टॉपिक म्युटेशन ब्रीडिंग मध्ये पर्टिक्युलर मेथड्स अँड पर्टिक्युलर युजेस ऑफ दॅट पर्टिक्युलर म्युटेशन in particular crop improvement. Okay, so particular what is the mutation and what is the particular mutation breeding, then condition in which particular mutation is rewarding or mutation is effective in what condition, then actual procedure of mutation breeding for the particular seed and particular both seed and vegetatively propagated crops or crop plants, then application of this mutation breeding in particular merit, demerits and अचिव्हमेंट्स. सो हा एक महत्वाचा टॉपिक आपण आज कव्हर करणार आहोत. आणि त्यानंतर दुसरा टॉपिक जो राहतोय तो आहे पॉलिप्लॉइडी. सो पॉलिप्लॉइडी आणि त्याचा पर्टिक्युलर प्लांट ब्रीडिंग मध्ये त्याचा यूज काय, त्यामध्ये वेगवेगळे आहेत की पॉलिप्लॉइडी मध्ये मोनोप्लॉइड्स काय आहेत, डिप्लॉइड, पॉलिप्लॉइड, द जीनोम, ऍक्च्युअली व्हॉट इज द जीनोम, देन हेटेरोप्लॉइडी कंडिशन, then aneuploidy condition, euploidy condition, then different types of different aneuploids, then their applications in particular crop improvement. ठीक आहे, तर हे जे काही टॉपिक्स आहेत हे आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघणार आहोत. सो टुडे वी विल स्टार्ट विथ द म्युटेशन ब्रीडिंग. व्हॉट इज द म्युटेशन ब्रीडिंग and actually how this mutation will help in crop improvement. Okay, so I'm sharing slide. व्हिडिओ ऑन ठेवा. मी अटेंडन्स घेणार आहे. 38 जण. मगाशी लेक्चरला किती जण होते पार्टिसिपेंट? मगाशी लेक्चरला किती जण होते पार्टिसिपेंट? 38 जण पार्टिसिपेंट. सुट्टी निवांत काय वर्किंग आहे आज. प्रत्येकाने आपापली व्हिडिओ ऑन ठेवा. ठीक आहे, चालू करूया. फ्लॅट दिसते? म्युटेशन ब्रीडिंग. Okay, so in particular this topic we will see introductory part, in particular what are the micro and आवाज येतोय माझा सगळ्यांना? आवाज येतोय? सो मायक्रोम्युटेशन आणि मॅक्रोम्युटेशन त्याचा डिफरन्स काय, त्यामध्ये पुन्हा जे काही नॅचरल म्युटेशन होतं आणि आर्टिफिशियल म्युटेशन होतं त्याचा डिफरन्स काय. त्यानंतर ऍक्च्युअल प्रोसिजर फॉर द मायक्रोम्युटेशन, देन म्युटेशन और पॉलिजेनिक ट्रेड्स साठी जे काही प्रोसिजर आहे ते आपण बघणार आहोत. त्यानंतर जे काही पॉप्युलेशन होतं आफ्टर द इंडक्शन ऑफ म्युटेशन, त्यानंतर जे काही पॉप्युलेशन तयार होतं, ठीक आहे, ते सेग्रिगेट होत असतं. ठीक आहे, जे एकसारखं पॉप्युलेशन राहत नसते. ठीक आहे, तर ते पॉप्युलेशन आपण कसं काय हँडल करतो, जे काही सेग्रिगेटिंग पॉप्युलेशन असतं त्याचं हँडलिंग कशी काय प्रोसिजर आहे. त्यानंतर ऍक्च्युअल स्क्रीनिंग और सिलेक्शन ऑफ पर्टिक्युलर म्युटंट. स्क्रीनिंग म्हणजे जे काही म्युटंट आहे आणि नॉन म्युटंट आहे. म्युटेशन ट्रीटमेंट दिल्यानंतर जे काय प्लॅन्टलेट्स तयार होतील, ठीक आहे, जे काय म्युटंट जे काय ओरिजिनल फॉर्म आहे त्या व्हरायटीचं त्यापेक्षा इतर जे काय असतील ते ऍक्च्युअली म्युटंट्स असतात. कारण की इथं आपण कोणत्याही प्रकारचं हायब्रिडायझेशन करत नाही. इथं आपण डायरेक्ट म्युटेशन जे काही केमिकल्स आहेत त्याची ट्रीटमेंट देतो किंवा जे काही फिजिकल म्युटेजन्स आहेत त्याचा इंटरॅक्ट करत असतो. त्यामुळे त्यांचं जे काही बदल आहेत झालेले त्यावरून त्या स्क्रीनिंग टेक्निक काय त्याचे आणि सिलेक्शन आपण कसं करतोय हे आपण या पॉइंट मध्ये बघणार आहोत. त्यानंतर ऍक्च्युअली अबायटिक आणि बायोटिक स्ट्रेसेस आहेत. वेगवेगळ्या स्ट्रेससाठी आपण ब्रीडिंग करत असतो.
ठीक आहे. तर म्युटेशन ट्रीटमेंट दिल्यानंतर ही जे काही बायोटिक स्ट्रेस आहेत त्यामध्ये जे काही इन्सेक्ट आणि पेस्ट हे बायोटिक मध्ये जे काय अबायोटिक आहेत बायोटिक आहेत त्यामध्ये हे येतात. आणि अबायोटिक स्ट्रेसेस मध्ये जे काही नॅचरल कॅलॅमिटीज असतात, जसे की कॅलॅमिटीज मध्ये नॅचरल हिंड्रन्स असतो, जो काय एन्व्हायरमेंटल इफेक्ट्स असतात त्यामध्ये सनलाईट असेल, पुन्हा बाकीचे ड्रॉट कंडिशन असेल किंवा टॉक्झिसिटी असेल की काय किंवा अल्किलिटीचा, तर ते अबायोटिक मध्ये येत असतं. ठीक आहे. तर त्यासाठी बेब ब्रीडिंग, म्युटेशन ब्रीडिंग कसं काय युजफुल आहे. त्यानंतर मेथड्स फॉर validation of mutants, then achievements and their advantages and limitations. So one by one we discuss. So first, mutation breeding was first coined by the Felsben and Lin in 1944. Okay. So actually mutation is term coined by the Strasburger, and mutation is a sudden heritable change in an environment. ओके. जो काय लगेच चेंज झालेला असतो त्या ऑर्गॅनिझम मध्ये किंवा प्लांट्स मध्ये. ठीक आहे. कशामुळं? तर ड्यू टू द ऍक्शन ऑफ म्युटेशन और ड्यू टू द नॅचरल म्युटेशन. ठीक आहे. जे काही नॅचरल म्युटेशन होतात किंवा आर्टिफिशियल जे काही म्युटेशन ट्रीटमेंट दिली तर त्यामधून जो काय इफेक्ट होतो ऑर्गॅनिझम मध्ये एकदमच, जो की सीझन टू सीझन ऑर्गॅनिझमचा जो काही रिस्पॉन्स असतो तो एकसारखा असतो. तो एक हॉरिझॉन्टल लेन मध्ये असतो, पण त्याचं फ्लक्च्युएशन अप किंवा डाऊन कोर्स मध्ये जर अचानक झालं एका सीझन मध्ये कुठे, ठीक आहे, त्याच्या जे काही प्रिव्हियस अँसेस्ट्रीचे जे काही रिझल्ट आहेत, ठीक आहे, तर त्यामध्ये अप डाऊन मुवमेंट कुठं झाली असेल, त्यात चेंज झालं असेल एकदम एका सीझन मध्येच, तर त्याला म्हणतो आपण ते म्युटेशन झाले. मग ते नॅचरल म्युटेशन असेल किंवा आर्टिफिशियल म्युटेशन असेल. नॅचरल म्युटेशन होत असतं इन पर्टिक्युलर एन्व्हायरमेंट अबाउट 10⁻⁶ या पर्सेंटेज मध्ये हे नॅचरल म्युटेशन हे होत असतं. पण आर्टिफिशियल म्युटेशन जे काही एक्सरेज, गॅमा रेज, ठीक आहे, किंवा जे काही म्युटेशन केमिकल्स आहेत, सल्फोनेट, अल्किनेटिक एजंट्स वगैरे बरेचसे आहेत, तर त्यामुळे ते ट्रीटमेंट दिली की लगेच तिथे त्या पर्टिक्युलर ऑर्गॅनिझमचा जो काही जिनोम सिक्वेन्स असतो, क्रोमोझोम सिक्वेन्स असतो, तो चेंज होऊन जातो, तो अल्टरनेट होत जातो. तर तिथे एकदा जर जीन सिक्वेन्स अल्टर झाला तर तिथे काय होतं, ऍक्च्युअली जे काय प्रोटीन सिंथेसिस असतं, ठीक आहे, तर प्रोटीन सिंथेसिस तिथं चेंज होतं. त्यामुळे जे काय कॅरेक्टर त्याचा तो प्रोड्यूस करत असतो, ते कॅरेक्टर तिथे ते वेगळं तयार करत असतो. ठीक आहे. कारण की जेनेटिक कोड, ठीक आहे, रिप्लेड असतो, तो जेनेटिक कोड चेंज झाला तर तिथे जे काय सिंथेसिस होणार जे काय प्रोटीन असेल तेही अमायनो ऍसिड जे काय सिंथेसिस होतं ते चेंज होतं. आणि अमायनो ऍसिड जर सिक्वेन्स चेंज झाला तर प्रोटीन कोडिंग आणि प्रोटीन तयार होतं हे वेगळं होतं. ठीक आहे. त्यामुळे जे काय म्युटेशनमुळे जे काय आहेत, जो काय जिनोम सिक्वेन्स म्हणतो ऑर्गॅनिझम मधला, तो अचानक चेंज होत असतो, त्याला आपण म्युटेशन म्हणतो. जो काही जिनोम सिक्वेन्स अचानक चेंज झाला त्याला म्युटेशन. सो सडन हेरिटेबल चेंज in an organism is known as a mutation. So first, this term is coined by Strasburger, and later on, this mutation is particularly useful in is used in particular crop improvement, and the term coined by the scientists Felsben and Dean is the mutation breeding. ठीक आहे. क्रॉप इम्प्रुव्हमेंट साठी म्युटेशन ब्रीडिंग या सायंटिस्टने कॉइन केली. सो पर्टिक्युलर मायलस्टोन्स इन पर्टिक्युलर म्युटेशन ब्रीडिंग. फर्स्ट, इन 300 BC, the ancient Chinese book Don Luan provides the first documentation of mutant selection in plant breeding, that is maturity and the other traits in cereals in China. Okay. Then afterwards, in 1590, the first verifiable, that is spontaneous, that is natural plant mutant described, that is Incisa mutant of greater Selene. Next, in 1667, the first known description of the graft chimera. Chimera is a condition, that is a mutant part and non-mutant part, that is a joint, that is a graft chimera, and the Bizarria orange in Florence, Italy. Then in 1901, in 1904, D. Rice the promote the radiation to induce mutations in particular plants and animals. Then 1907,
Kramer publishes extensive example of spontaneous mutants in particular crop plants. Then in 1927, first proof of induced mutation in plants, that is a redembrate treatment of Datura stromonium. Then in 1927, that is Muller working on Drosophila provided the proof of mutation induction by X-ray Muller. And after 1928, Stadler published the first rule of mutation induction in crop plants. So barley, maize, wheat, and oats, but he is skeptical about the use of induced mutation in particular crop improvement. So already the particular Muller and then after Stadler, they are working on this particular mutation, but they are not sure for the particular improvement of this crop plant through this mutation. So later on, particular in 1936, the first induced mutation variety is released in tobacco. That is a chlorina using particular X-ray in Indonesia. Then afterwards, in 1942, first report of induced disease resistance in a crop plant, that is by X-ray induced mildew resistance in particular barley crop. Then afterwards, 1944 and 46, first report of chemical induced mutation. So in that particular cases, different chemicals are used as a mutagens for inducing mutation. Then afterwards, 1949, the first plant mutation experiments using 16 gamma ray installations. Then afterwards, 1945, 54, the first release of mutant variety in vegetatively propagated crop, that is the tulip variety, Faraday, with an improved flower color and pattern. Then in 2000 to 2009, the development of the high throughput genotyping and phenotyping using automated, robotic, and computerized system. So high throughput genotyping म्हणजे काय करतात? ते actually gene sequence वरती काम करतात आणि phenotyping plant characters त्यावरून ते characterize करतात. ठीक आहे, ही एक हाय थ्रूपुट मेथड आहे, ही रोबोटिक आणि ऑटोमॅटिक सिस्टम आहे. जस्ट प्लांटचे जे काही फोटोज आहेत, ठीक आहे, ते वेगवेगळ्या अँगल मधून कॅमेराने घेतले जातात आणि त्यामध्ये ते डिफरंट प्लांट्स हे फिक्स राहतं आणि ते कॅमेरा मुवमेंट वरून ते प्लांटची हाईट, त्याची ब्रँचेस, पुन्हा वेगवेगळे कॅरेक्टर जे काही प्लांट्स आहे त्यावरून त्याचं इझिली फिनोटिपिंग म्हणजे फिनोटिपिक कॅरेक्टर हे कॅटेगराइज करायचं, त्याला म्हणतो आपण फिनोटिपिंग. जिनोटिपिंग जे काही जेनेटिक कॅरेक्टर्स पाहिजेत हे कॅरेक्टराइज करायचं, जेनेटिक कॅरेक्टर कॅटेगराइज करायचं, त्याला म्हणतो आपण जिनोटिपिंग. आणि फिनोटिपिंग म्हणजे काय? फिनोटिपिक कॅरेक्टर जे काही आपल्याला डोळ्यात दिसतात असे कॅरेक्टर आहेत ते कॅटेगराइज करायचं वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये, त्याचा जे काही डिफरन्स आहे तो आयडेंटिफाय करायचा. तर हे हाय थ्रूपुट का म्हटले ते हे ऑटोमेटेड मशीन थ्रू हे आणि सॉफ्टवेअर थ्रू हे केलं जातं. त्यामुळे हे हाय थ्रूपुट डिस्ट्रिपिंग आणि फिल्टरिंग मेथड्स ह्या डेव्हलप झालेल्या आहेत 2000 पासून 2009 पर्यंत. त्यानंतर आफ्टर द 2000 ऑनवर्ड्स डेव्हलपमेंट ऑफ टिलिंग पॉप्युलेशन. टिलिंग इज अ टूल फॉर द क्रॉप इम्प्रुव्हमेंट. ठीक आहे, हे ऍडव्हान्स टिलिंग अँड इको टिलिंग ह्या मेथड्स आहेत जे की म्युटेशन ट्रीटमेंट्स थ्रू ह्या डेव्हलप केलेल्या आहेत. जे काही स्क्रीनिंग प्रोसिजर्स आहेत त्यासाठी हे डेव्हलप केलेले आहेत. या तुम्हाला सिलेबस मध्ये आता नाही, बायोटेक्नॉलॉजीला तुम्हाला सांगेन नंतर. ठीक आहे, नेक्स्ट पार्ट इज मायक्रो. व्हॉट आर द मायक्रो अँड मॅक्रो म्युटेशन? सो म्युटेशन्स कॉल्ड एज मायक्रो अँड मॅक्रो म्युटेशन डिपेंडिंग ऑन पर्टिक्युलर मॅग्निट्यूड ऑफ फिनोटिपिक इफेक्ट प्रोड्यूस्ड बाय दे. ओके, जर जास्त फिनोटिपिक इफेक्ट त्या प्लांटचा किंवा त्या ऑर्गॅनिझमचा झाला असेल तर त्याला आपण म्हणतो मॅक्रो म्युटेशन. त्या पर्टिक्युलर म्युटेशन किंवा म्युटेजेनिक ट्रीटमेंटमुळे जो काही रिझल्ट येतो. जर कमी रिझल्ट असेल तर त्याला म्हणतो मायक्रो म्युटेशन. सो मॅक्रो म्युटेशन दॅट आर प्रोड्युसेस लार्ज फिनोटिपिक इफेक्ट्स. ठीक आहे, मॅक्रो म्युटेशन असतात ते खूप जास्त फिनोटिपिक इफेक्ट हे देत असतात, चेंज करत असतात. देन they are easily recognizable on individual plant basis. Then they are oligogenic in nature, means they are affecting particular one or two characters or less characters. Okay, then they can be easily selected in young generation because त्याचा रिझल्ट इतका जास्त असतो की तुमच्याकडे पॉप्युलेशन हे समजा
इनिशियल लेवलला 100 असतील किंवा 200 असतील प्लांट्स, तर 200 प्लांट्स मधून तुम्हाला जे काय ओरिजिनल व्हरायटी आहे, ठीक आहे, ओरिजिनल व्हरायटी आता समजा ज्वारीची आहे, मालदाटी, ठीक आहे, मालदाटीचं सगळे सीड तुम्हाला माहिती आहे, व्हाईट कलरचे सीड असतात, गोल्ड सीड असतात, हाईट साधारणतः 100 सेंटीमीटर पर्यंत हाईट असते, ठीक आहे, 100-150 सेंटीमीटर पर्यंत हाईट, सॉरी 200-250 सेंटीमीटर पर्यंत हाईट असते मालदाटीची, ठीक आहे. पुन्हा त्याची काय क्लिप कॅरेक्टर्स असतात, टॅन हे कॅरेक्टर आपल्याला सगळे माहित असतात, ठीक आहे. तर त्या कॅरेक्टर मध्ये जर काही चेंज आला, ठीक आहे, गोल्ड सीड आहे आणि जे काय पेनिकलचे स्ट्रक्चर आहे त्यावरून जर त्यामध्ये चेंज असेल तर तिथं आपण इझिली म्हणू शकतो तिथं म्युटेशन झालं, ठीक आहे. हे इझिली रिझल्ट आपल्याला दिसत असतात मायक्रो म्युटेशन मध्ये. तसं मायक्रो म्युटेशन होत नाही. मायक्रो म्युटेशन दे आर produce small phenotypic effect and cannot be recognized by on individual plant basis. त्यासाठी आपल्याला ऍव्हरेज रिझल्ट काढायला लागतो and they are detected only in a group of plants and need treatment of statistical data. Then they are polygenic nature and selection relates to M. Okay, so within one generation means M1 झालं, M1 मध्ये तुम्हाला आयडेंटिफाय प्लांट करावं लागतं, M2 मध्ये आयडेंटिफाय करावं लागतं. पण मायक्रोम्युटेशन साठी तुम्ही 2 वर्ष तुम्ही डाटा घेतला, ठीक आहे, ओव्हर द सीझन 2 वर्षाचा डाटा असेल तर तुम्हाला M3 मध्ये ते पॉप्युलेशन मध्ये ऍक्च्युअल म्युटेशन झालंय का नाही हे आयडेंटिफाय करता येतं. तसं मायक्रोम्युटेशन मध्ये तुम्ही एक सीझन झाला की दुसऱ्या सीझनला M2 सीझन मध्ये तुम्ही इझिली आयडेंटिफाय करू शकता. सो major difference of micromutation and macromutation is that micromutations produces small phenotypic effect and macromutation produces a big or large phenotypic effect. Okay. Next, actually procedure for the micromutation, that is a mutation breeding or a polygenic mutation breeding. Okay. So जे काय पहिलं जनरेशन असतं, ठीक आहे, त्याला आपण इन जनरल बाकी ब्रीडिंग प्रोग्राम मध्ये त्याला म्हणतो क्रॉसिंग झाल्यानंतर पहिलं जनरेशन असतं F1. पण आता हे म्युटेशन आहे. सो म्युटेशन साठी इथे एम फॉर म्युटेशन आणि फर्स्ट जनरेशन असेल, फर्स्ट जनरेशन असेल तर म्युटेशन फर्स्ट जनरेशन असं म्हटलं जातं. M1, M2, M3 सबसिक्वेंट असं ते त्याचे जे नंबर्स आहेत ते सबसिक्वेंट वाढत जातात, ठीक आहे. सो जे पहिलं जनरेशन असतं जेव्हा आपण ट्रीटमेंट देतो सीडचा, आपण तिथे ब्रीडिंग कुठल्याही प्रकारचं करत नाही, त्या सीडला आपण ऍक्च्युअली जे काही म्युटेजन्स आहेत त्याची ट्रीटमेंट देत असतो. सो पहिलं जनरेशन जे काय M1 असतं, जे की जनरेशन ज्याला की म्युटेजन ट्रीटेड सीड्स असतात ते दिलेलं असेल, म्युटेशन ट्रीटमेंट दिलेली असतात. सो दॅट पर्टिक्युलर म्युटेजन ट्रीटेड सीड स्पेस प्लांटेड in first M1 generation and seeds from individual plants are harvested separately. पहिल्या जनरेशन मध्ये काय करायचं, जेवढे काही सीड्स दिलेले ट्रीटमेंट त्यांचं प्रत्येक सीड हे स्पेस प्लांट करायचं, इझिली आयडेंटिफाय आपल्याला झालं पाहिजे, ठीक आहे. आणि त्यांचे जे काही सीड्स आहेत, जे हार्वेस्टिंग सीड्स आहेत ते सेपरेटली हार्वेस्ट करायचं आणि ते पॅक सेपरेटली ठेवायचं. त्यानंतर नेक्स्ट जनरेशन M2 मध्ये काय, जे काही आपण हार्वेस्ट केलेलं आहे इंडिव्हिज्युअल जे काही सीड सोईंग केलेलं, त्याचे जे काही पॅनिकल आलेले ते अख्खच्या अख्खा पेनिकल त्याचे जेवढे काही सीड्स आहेत ते सिंगल रो मध्ये सोईंग करायचं. सो इंडिव्हिज्युअल प्लांट प्रोजेनीज आर ग्रोन इन सिंगल रो अँड दॅट पर्टिक्युलर फर्टाईल विगरस अँड नॉर्मल लुकिंग प्लांट्स हार्वेस्टेड सेपरेट, ठीक आहे. आता काही वेळेस हे विचित्र प्लांट्स पण तयार होतात जे की ऍबनॉर्मल कंडिशन असतात, त्याचा उपयोगच काय क्रॉप इम्प्रुव्हमेंट साठी. जर ऍबनॉर्मल असेल तर त्याचा इंटरेस्ट घ्यायचाच नाही क्रॉप इम्प्रुव्हमेंट साठी. जे नॉर्मल प्लांट्स असतील, जे की फर्टाईल असतील, जे की विग्रस असतील ग्रोथ मध्ये, आणि जे असे प्लांट्स हे फक्त सेपरेट हार्वेस्ट करायचे. स्क्रीन दिसते, स्क्रीन दिसते का सगळ्यांना? कोणाचे व्हिडिओ बंद आहेत, कोणाचे व्हिडिओ आहेत बंद? केतन दगडे आहे का? ACR 82,
87 67 ऐकताय ना? ऐका, महत्वाचा टॉपिक आहे. तुम्हाला प्रोसिजर ऍक्च्युअली विचारली जाते या टॉपिक मधून. ठीक आहे. त्यानंतर सेग्रिगेटिंग पॉप्युलेशन कसं हँडल करायचं, त्यानंतर त्याचे मेरिट्स डिमेरिट्स हे विचारले जातात. हा महत्वाचा टॉपिक आहे. क्वेश्चन फिक्स असतो. सो पहिले जे काही जनरेशन आहे M1 मध्ये जे काही ट्रीटेड सीड्स असतात, ठीक आहे, तर ते सेपरेटली स्पेस प्लांट केले जातात. त्यांना सीड्स जे काही इंडिव्हिज्युअल सीड्स आहेत ते सेपरेटली हार्वेस्ट केले जातात. ठीक आहे. देन M2 जनरेशन मध्ये काय केले जातात, जे काही सेपरेटली हार्वेस्टेड प्लांट्स आहेत, ठीक आहे, तर ते त्यांचे जेवढे काही सीड्स आहेत ते इंडिव्हिज्युअल प्लांट प्रोजेनी रोज मध्ये ग्रोईंग केलं जातं. ठीक आहे. त्यानंतर M3 मध्ये काय केलं जातं, जे काही इंडिव्हिज्युअल प्लांट प्रोजेनीज आहेत फ्रॉम पर्टिक्युलर सिलेक्टेड प्लांट ते ग्रो केले जातं. जे काही आपण बिगरस फर्टाईल आणि नॉर्मल लुकिंग प्लांट्स आहेत तेवढे सगळे सिलेक्ट करत असतो. असे सगळे प्लांट्स हे जे काय आहेत ते सिंगल सिंगल रो मध्ये पुन्हा M3 जनरेशन मध्ये ते सोईंग केलं जातं. आणि त्यातले जे काही सुपेरियर प्लांट्स आहेत, सो ओनली सुपेरियर प्लांट्स आर सिलेक्टेड फ्रॉम सुपेरियर प्रोजेनीज showing segregation. Afterwards, homogeneous mutant progenies may be harvested in bulk. जे काय एकसारखे दिसणारे जे काही प्रोजेनीज आहेत, म्युटंट प्रोजेनीज, त्या एकत्र हार्वेस्ट केल्या जातात. त्यानंतर नेक्स्ट M4 जनरेशन मध्ये, आता M2 मध्ये जे काही मॅक्रोम्युटेशन्स आहेत ते आयडेंटिफाय होतात. M3 मध्ये जे मायक्रोम्युटेशन्स आहेत ते आयडेंटिफाय होतात. लेटर ऑन M4 मध्ये आपण काय करतो, पॉप्युलेशन जे काय जेवढं पॉप्युलेशन आहे हे होमोजिनस करण्याचा प्रयत्न करतो. सो individual plant progenies in M4 generation from a selected plants are grown in single row and produce superior homogeneous lines harvested in bulk. Okay. Afterwards, in M5 generation, particular जे काय होमोजिनियस पॉप्युलेशन आहे त्याचं प्रिलिमिनरी यील्ड ट्रायल आपण घेतो विथ अ सुटेबल म्युटेंट चेक and superior lines were selected. So in afterwards in M6 to M8 generation, म्हणजे M6 generation, M7 generation आणि M8 तीन वर्ष. So in these 3 years, several multi-locational yield trials were conducted and outstanding lines released as a new variety. जे की बेटर परफॉर्मन्स असेल ओव्हर द चेक व्हरायटी, अशी जे काय व्हरायटी असेल ती रिलीज केली जाते. त्याच्यानंतर M9 जनरेशन मध्ये त्याचं सीड मल्टिप्लिकेशन अँड डिस्ट्रीब्युटेड टू पर्टिक्युलर फार्मर्स. ठीक आहे. तर ही ऍक्च्युअली प्रोसिजर आहे म्युटेशन ब्रीडिंगची. तुम्हाला जर विचारलं एक्झामला तर ही ऍक्च्युअली प्रोसिजर आहे. M1, M2, M3, M4, M5, M6, M8, M9 जनरेशन. ठीक आहे. काय अडचण कोणाला नसेल. ठीक आहे. नेक्स्ट, so how the selection of the variety for the mutation treatment is done. So जी काय आपण व्हरायटी असेल जी काय सिलेक्ट करतो ती ऍक्च्युअली व्हरायटी बेस्ट असली पाहिजे, दुसरी ती व्हरायटी प्युअर असली पाहिजे. ठीक आहे. सो सेकंड पार्ट इज पार्ट ऑफ द प्लांट टू बी ट्रीटेड. आपण म्युटेशन ब्रीडिंग साठी जात असेल तर त्या कुठल्या झाडाचा पार्ट आपण ट्रीटमेंट करू शकतो. तर त्यासाठी ऍक्च्युअल सीडला पण ट्रीटमेंट दिली तरी चालते. सो पर्टिक्युलर प्लांट पार्ट which are used for the mutagenic treatment are seeds, pollen grains, vegetative propagals, then corns, bulbs and whole complete plant. सर आपण ह्या सगळ्या प्लांट पार्टला किंवा होल कम्प्लीट प्लांटला पण आपण म्युटेजन ट्रीटमेंट देऊ शकतो. ठीक आहे. त्यासाठी दिली सीड डायरेक्ट सोईंग केले. पोलन ग्रेन्स हॅप्लॉइड प्लांट्स हे तयार होतील. व्हेजिटेटिव्ह प्रॉपर जे कोंबारे असतात ठीक आहे, तर त्यांना ट्रीटमेंट देऊ शकतो. कॉन्स असतील किंवा बल्ब असतील. कॉन्स जे आहेत ठीक आहे माहिती आहे तुम्हाला. बल्ब माहिती ओनियन गार्डनिंगचे किंवा कम्प्लीट प्लांट आहे ते प्लांट पार्ट आपण ट्रीटमेंटसाठी यूज करू शकतो. नंतर डोस. आता जो काही डोस आहे म्युटेजन ट्रीटमेंटचा त्यामध्ये ठरलेला आहे. त्याचा ग्रोथ रेट किती येतो, बिगर कसं काय तयार होतो, फर्टिलिटी आहे का तिथे, स्टॅबिलिटी आहे आणि जे काही जर्मिनेशन पर्सेंटेज आहे त्यावरती त्याचा डोस हा ठरवला जातो.
म्युटेशन ट्रीटमेंट दिल्यानंतर ऍक्च्युली कुठले केमिकल त्या सीड्स मध्ये असेल किंवा प्लांट पार्ट मध्ये गेल्यानंतर त्याची जे काय इन्हिबिशन प्रोसिजर झाल्यानंतर जे काय एन्झायमॅटिक ऍक्टिव्हिटी होतात जर्मिनेशन होण्यासाठी, ठीक आहे, मशीन टेक्नॉलॉजीचा कोर्स आहे त्यामध्ये ते ऍक्च्युली मी सांगेन. तर त्या एन्झायमॅटिक ऍक्टिव्हिटीज असतात तर त्या डिस्टर्ब होत असतात, ठीक आहे. त्यामुळे जर्मिनेशन जे काय प्रमाण आहे ते कमी पण होऊ शकतं, ठीक आहे. तर ऍक्च्युअली जे काही जर्मिनेशन आहे ते पण राहिलं पाहिजे. त्यानंतर त्याची ग्रोथ आहे ती पण टिकली पाहिजे. त्यानंतर त्याचा विगर जो काय प्रोड्यूस करतोय तो पण आला पाहिजे आणि फर्टिलिटी त्याची रिस्टोर तशीच राहिली पाहिजे. नाहीतर जर इन्फर्टाईल असेल प्लांट तर त्याचा काही उपयोग नाही. तर ह्या 4 गोष्टीचा जे काही 4 महत्वाचे पॉइंट्स आहेत त्यावरती त्याची म्युटॅजिन ट्रीटमेंट ही ठरलेली असते. सो mutagens generally induce a high frequency of chromosomal changes and meiotic and mitotic irregularity. So, depending upon these 4 factors, the particular mutagen treatments are confined to a particular dose. So, optimal mutagen dose is one which produces maximum frequency of mutations and cause the minimum killing. जास्तीत जास्त तुम्हाला म्युटेशन्स जे म्युटेशन प्लांट्स पण मिळाले पाहिजे आणि कमीत कमी प्लांट्स हे मिळले पाहिजे. सो जो काही डोस आहे तो डोस एन ऍव्हरेज LD50 असतो, ठीक आहे. सो इट इज क्लोज टू LD50 डोस. सो LD50 इज अ पर्टिक्युलर लिथल डोस 50%. म्हणजे ऍक्च्युली 50% म्हणजे ट्रीटमेंट दिल्यानंतर त्या पर्टिक्युलर प्लांटला किंवा सीडला ट्रीटमेंट दिल्यानंतर ते सोईंग केल्यानंतर त्यातले कमीत कमी 50% प्लांट्स तरी जिवंत राहिले पाहिजे, ठीक आहे. त्याला म्हणतो आपण LD50 डोस, ठीक आहे. कन्सेप्ट लक्षात ठेवा. तुम्हाला इतर डिपार्टमेंट मध्ये पण बऱ्याच ठिकाणी तुम्हाला हा डोस विचारला असेल किंवा आला असेल, नसेल आला तर येईल पुढच्या बाकीच्या सबसिक्वेंट कोर्सेसला. सो mutation or mutagenic treatment dose is close to particular LD50. Okay, so it varies with the crop, particular 46 crad for particular BCF EBA, 120 to 150 crad for particular Brassica nepals. So particular it varies with the particular mutagens. जे काही केमिकल्स तुम्ही यूज करताय त्यावरती टाइम हे डिपेंड असतं, ठीक आहे, आणि त्याचा डोस हा डिपेंड असतो. जर तुम्ही EMS म्हणजे इथिल मिथिल सल्फोनेट जर ऍज अ म्युटाजिन केमिकल यूज करत असाल तर त्याचा पर्सेंटेज असतं 0.3 to 1.5%, ठीक आहे. ते EMS चं कंटेंट असावं लागतं सोल्युशन मध्ये आणि त्याची ट्रीटमेंट सीड्स असतील तर ते 2 ते 6 तास डिपेंडिंग अपॉन क्रॉप प्लांट्स ते त्यामध्ये सोकिंगला ठेवायला लागतात, ठीक आहे. तर हे झालं त्याच्या डोस बद्दल. So, particular optimum dose rate for physical and chemical mutation for treatment of cereals. So, depending upon different crop plants, particular rice, wheat, barley, particular different chemicals and particular physical mutagens, the particular level of is given here. So, for the particular rice, physical mutagens, particular fast neutrons, the thermal neutrons, then X-ray, the gamma rays, particular uh, level of treatment is given. Then different for chemical mutagens, EMS, sodium nitrate, then DMS, EI, then some other chemicals. Actually, this is not for you. Then our next important part, which is asked for your exam, how this population or how this segregating population is handled. So in M1 generation, seeds treated with the chemical mutagens should be washed thoroughly and be planted as soon as possible. जेव्हा ट्रीटमेंट देतात त्यानंतर ते thoroughly wash केले जातात आणि ते सोइंग केले जातात. Then large M1 generation is raised from the particular treated seeds for and in particular wider spacing condition. Okay, for example, 25,000 plants are to be grown to obtain a useful mutation in M1 generation. So nearly 25,000 plants are planted in M1 generation. Then mutagens with high mutation frequency is found in particular M1 generation. So M1 generation size can be reduced if we found that
mutagens with high mutation frequency is observed. जर आपल्याला काय म्युटेशन आपल्याला जास्त मिळालं त्या जनरेशन मध्ये M1 जनरेशन मध्ये, तर प्लॅन्टलेट्स हे 25,000 असले नसले कमी केले तरी चालतात. ठीक आहे. जर कमी भेटले तर 25,000 पर्यंत प्लांट्स ते ठेवायला लागतात M1 जनरेशन मध्ये. ठीक आहे. देन the M1 plants should not be allowed to cross pollinate. ठीक आहे. जर क्रॉस पॉलिनेट झालं त्या व्हरायटीचा तर काही उपयोग नाही. ठीक आहे. सो जे काय प्रिपेड जे काय प्लांट्स आहेत त्याचं जे काय अदर क्रॉप्स आहेत म्हणजे सेम क्रॉप असेल अदर व्हरायटी असेल तर किंवा ती सेम व्हरायटी असेल तर त्यापासून ती आयसोलेट असली पाहिजे. सो M1 population should be planted 75 to 100 meter apart from the parental or other genitals of the same crop species. So in this particular mechanical isolation also included mechanically जे काही मिक्सचर होणार आहे तेही कंट्रोल केलं पाहिजे. त्यानंतर M1 जनरेशन also dominant mutations are selected, each plant self and harvested separated for the M2 generation. जे काही डॉमिनंट म्युटेशन आहे म्हणजे जे काही इझिली आपल्याला मॅक्रो म्युटेशन इझिली आयडेंटिफाय आपण करू शकतो. तर असे जे काही डॉमिनंट म्युटेशन्स आहेत हे सिलेक्ट करायचे आणि M2 साठी आपण ते सोइंग साठी सेपरेट ते हार्वेस्ट करायचे आणि ते सेपरेटली सिंगल रो मध्ये M2 जनरेशन मध्ये ते सोइंग करायचे. सो इन M2 जनरेशन पर्टिक्युलर प्लांट पॉप्युलेशन कसं हँडल केलं जातं. सो टू मेथड्स ऑफ सोइंग M2 जनरेशन कॅन बी फॉलो. पहिली मेथड आहे प्लांट टू रो, जे अख्खं होल प्लांट हार्वेस्ट केलं ते एका सिंगल रो मध्ये टाकलं. दुसरं स्पाइक और ब्रांच टू रो, म्हणजे समजा टिलर्स असतील. आता बाजरा क्रॉप असेल, बाजरामध्ये अख्ख्या प्लांटचं बरेचसे टिलर्स आहेत. ठीक आहे. एका प्लांटला 7-8 टिलर्स असतात. 7-8 टिलरचे 7-8 पॅनिकल झाले. ठीक आहे. तर अशा कंडिशनला काय होणार, होल प्लांट टू रो म्हटलं तर मिक्सचर पण येऊ शकतं कदाचित. तर अशा वेळेस सिंगल स्पाइक इन केस ऑफ व्हीट राईस सिंगल स्पाइक किंवा ब्रँच असेल पर्टिक्युलर ती ब्रँच पर्टिक्युलर एका सिंगल रूम मध्ये सोइंग केली जाते M2 जनरेशन मध्ये. So oligogenic mutants with the distinct features are identified and selected in this M2 generation. ठीक आहे. नंतर लॅटर ऑन M3 M4 जनरेशन जेवढं काय तुम्ही सिलेक्ट केलेले जे काही म्युटंट्स आहेत ते फक्त पुढे फॉरवर्ड केले जातात. ठीक आहे. फक्त महत्वाचं जे काय M1 आणि M2 जनरेशन त्यामध्ये हे पॉप्युलेशन हे नीट अशा पद्धतीने हँडल केलं जातं. नंतर आता स्क्रीनिंग किंवा सिलेक्शन आपण म्युटंटचं कसं केलं जातं. सो मेनली 3 टाइप्स ऑफ स्क्रीनिंग और सिलेक्शन टेक्निक्स इन M2 अँड सबसिक्वेंट जनरेशन. पहिलं डोएनल as a by visual condition. Visually, you have to select particular mutant plants from particular normal plants. ठीक आहे. जे काही नॉर्मल प्लांट्स आहेत त्याचा आपल्याला सगळे कॅरेक्टर्स माहिती आहेत. त्याच्यापेक्षा वेगळे कॅरेक्टर असलेले जे काय असतील ते ऍक्च्युअल म्युटंट्स असतील जे म्युटेशन ट्रीटमेंट दिली असेल. देन ऍक्च्युअली फिजिकल और मेकॅनिकल इन्स्ट्रुमेंट्स बाय युजिंग अँड अदर मेथड्स. ओके. ज्या काय आहेत. सो पहिली जी काय व्हिज्युअल स्क्रीनिंग मध्ये सो मोस्ट इफेक्टिव्ह अँड एफिशियंट मेथड फॉर द आयडेंटिफाइड म्युटंट फिनोटाइप्स. So visual selection often is the prime basis for the selecting for the disease resistance, earliness, plant height, color change, then ion shattering, adaptation to particular soil, then climate and growing period, etc. The mechanical physical method, these are very efficient for the seed size, shape, weight, density, etc. For this character, this mechanical physical particular instruments were used for particular seeding machines, then particular बेडसाठी जे काय आहेत बेंग बॅलन्स वगैरे तर हे मेकॅनिकली ते आपण यूज स्क्रीन करतो. ठीक आहे. नंतर जे काय अदर मेथड्स मध्ये आहेत ते बायोकेमिकल, केमिकल अँड फिजियोलॉजिकल मेथड. फॉर एक्झाम्पल लो अल्कलाइड कंटेंट्स म्युटंट्स कॅन बी सिलेक्टेड युजिंग कलरोमेटर मेट्रिक टेस्ट. जे काय कलर म्हणजे कलर जनरेट होतात टायट्रेशन मेथड. ठीक आहे. तर त्यासाठी लो अल्कलाइड कंटेंटच्या जे म्युटंट ट्रीटमेंट्स आहेत ते यूज केले जातात. नंतर क्रोमॅटोग्राफिक और इलेक्ट्रोफोरेसिस टेक्निक्स मे बी यूज्ड टू सिलेक्ट आयसोलेटेड और आयसोलेट प्रोटीन व्हॅरियंट्स. जे काही प्रोटीन कंपोजिशन आहेत मी ऍक्च्युअली पहिल्यांदाच म्हटलोय जेव्हा म्युटेशन ट्रीटमेंट दिली जाते त्यानंतर जे काही क्रोमोझोमल चेंज होतात त्यामुळे ऍक्च्युअली प्रोटीन वेगळं तयार होत असतं. ठीक आहे. तर ओरिजिनल जी काय व्हरायटी आहे त्याचा प्रोटीन त्याची लेवल पर्टिक्युलर काहीतरी बेसपेर असते. ठीक आहे. एक ठराविक बेसपेर असते. पण जेव्हा तुम्ही म्युटेशन ट्रीटमेंट देतात तेव्हा जे काही म्युटंट्स तयार होतात त्याची जी काय प्रोटीनची जी काय लेवल असते ती व्हॅरिएबल होणारच. 100% व्हॅरिएबल किंवा चेंज होत असते. ठीक आहे.
तर इझिली आपल्याला हे जे किंवा क्रोमॅटोग्राफिक जे काही टेक्निक्स आहेत त्यामध्ये हे जे काय आयसोलेट पॉप्युलेशन आपल्याला म्युटंट्स पॉप्युलेशन आयसोलेट इझिली करता येतं डिपेंडिंग अपॉन प्रोटीन कंटेंट or protein level. So different methods for the validation of mutants. First, genome-wide genome-wide chips, particular chips techniques. माझा आवाज येतोय सगळ्यांना? So पहिले genome-wide chips, then different screening, then microarray technique, then PCR screening and TDing and eco-TDing. So पर्टिक्युलर जे काही म्युटंट्स आहेत किंवा नाहीत हे ठरवण्यासाठी हे टेक्निक्स यूज केले जातात. आता जिनोम वाईड चिप्स म्हणजे काय, तर पर्टिक्युलर ऍक्च्युअल जो काही जिनोम असतो पर्टिक्युलर ओरिजिनल व्हरायटीचा, तो जिनोमची जी काय साईज आहे ती ऍक्च्युअली म्युटंटची साईज ह्यामध्ये टेक्निक आहे. डिफरन्स स्क्रीनिंग जे काय डिफरन्स स्क्रीनिंग मध्ये काय केलं जातं, जे काही प्लांट्स आहेत ओरिजिनल आणि जे म्युटंट्स त्यामध्ये आयडेंटिफिकेशन केलं जातं. मायक्रोअरे टेक्निक त्यामध्ये एक चिप असते डिफरंट नंबर ऑफ वेलची, ठीक आहे, त्यामध्ये डिपेंडिंग अपॉन नेक्स्ट असेल. सो त्यामध्ये डिपेंडिंग अपॉन द प्रोटीन स्ट्रक्चर प्रोटीन कंटेंट पर्टिक्युलर हे मायक्रोअरे टेक्निक. PCR स्क्रीनिंग जी काय पॉलिमरेज चेन रिएक्शन आहे, ठीक आहे, त्यामध्ये जे काय मार्कर्स आहेत जेनेटिकल मार्कर्स त्याचा यूज करून त्यामध्ये त्याचे जे काय ऍम्प्लिफिकेशन होते तर ऍम्प्लिफिकेशनचं जे काय चेंज आहे त्यावर ही PCR स्क्रीनिंग थ्रू इव्हॅल्युएशन म्युटंटचं केलं जातं. टिलिंग हे जे काय म्युटेशनचं जे काय म्युटंट्स आहेत हे व्हॅलिडेट. स्क्रीन दिसत नसेल. लीड गेलेलं आहे माझं. So next, some of the achievements in mutation breeding. So in different continent and in different uh, countries, different crop varieties are released. So in Africa there are 66, in particular Asia there are 143, in particular Australia and Pacific there are 10, in particular Europe 953, in particular America Latin 15, in North 200. Particular crop varieties are
are released. स्क्रीन दिसतंय ना सगळ्यांना? सो महत्वाचे तुम्ही लक्षात ठेवा, जी काय अचिव्हमेंट्स आहेत त्यामध्ये जास्त नाही, कमीत कमी 2-3 व्हरायटी आहेत त्या लक्षात ठेवा. त्यामध्ये पडवल चिकपीच्या व्हरायटी आहेत, त्यामध्ये पुसा 408 अजय. फर्स्ट जे काही चिकपी मधली म्युटंट व्हरायटी इंडियामध्ये 1985 लाही रिलीज केलेल्या होत्या, अजय, अतुल आणि गिरनार. ठीक आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला विचार म्हणजे अचिव्हमेंट मध्ये हे लिहावं लागतं. ठीक आहे, अचिव्हमेंट्स मध्ये इन पडून 1985 पडूल अजय in 1985 Ajay, Atul and Girnar. These are three chickpea varieties are developed by mutation breeding. So Ajay is resistant to Ascochada blight. So it is high yielded variety and having a focused branching and it is having a semi erect and matures within 140 to 155 days. While Atul, this variety also released in 1985. This is resistant to fusarium wilt, gut virus, and foot rot. High yielded, profuse branching, semi type, and matures 130 to 140 days. Ginnar is resistant to fusarium wilt, moderate resistant to Ascochata, light resistant to stunt virus, high yielded, profuse branching, and matures within 110 to 130 days. हे लक्ष ठेवा. त्यानंतर राईस मध्ये गॅमा रेडिएशन इंड्युस्ड राईस म्युटंट्स वर रिलीज्ड इन इंडिया ॲज हाय यील्डिंग व्हरायटीज अंडर द सिरीज ऑफ पीएनआर. ठीक आहे, राईस मध्ये गॅमा रेडिएशन ट्रीटमेंट दिल्यानंतर हे राईस म्युटंट्स तयार झालेले आहेत. त्यानंतर टू अर्ली राईस and aromatic mutations derived rice varieties, that is PNR 381 and PNR 102 currently popular in Haryana and UP. So mutant variety database is mvd.iea.org. ठीक आहे, यावरती तुम्हाला टोटल म्युटेंट व्हरायटीज ह्या मिळतात. ठीक आहे, जे काय प्रायमरी रिसर्च सेंटर्स अँड इन्स्टिट्यूट्स that in particular India that is participating in the development and release of various mutants are first IRI, then Baba Atomic Research Center, Mumbai, then Tamil Nadu Agriculture University, here, then National Botanical Research Institute, Lucknow. तर ह्या 4 ठिकाणी जे काही म्युटेशन ट्रीटमेंट आहे ते दिली जातात. समजा तुम्हाला इन्स्टिट्यूट मध्ये असाल, तुम्हाला म्युटेशन ट्रीटमेंटवर काम करायचं असेल तर म्युटेजेनिक ट्रीटमेंट देण्यासाठी या 4 पैकी कुठेतरी तुम्हाला सॅम्पल पाठवावं लागतं. ते म्युटेजेनिक ट्रीटमेंट करून ते सॅम्पल तुम्हाला रिटर्न करतात. ठीक आहे, some advantages and disadvantages are here. Advantages first. So it is possible to achieve instant progress in land material. जे काही तुमच्याकडे प्लांट मटेरियल असेल त्यामध्ये इन्स्टंट ऍडव्हान्समेंट इन यील्ड हे आपण पॉसिबल असते यार. त्यानंतर सिंगल ट्रेट इम्प्रूव्हमेंट कॅन बी मेड टू ॲन एस्टॅब्लिश व्हरायटी प्रिफर्ड बाय प्रोड्युसर, प्रोसेसर अँड कन्झ्युमर्स. दे लिमिटेड ब्रीडिंग एफर्ट्स रिक्वायर्ड. म्हणजे जास्त तुम्हाला क्रॉसिंग प्रोग्राम वगैरे काय द्यावं लागत नाही, डायरेक्ट मुद्द्याची ट्रीटमेंट द्यायची आणि ते इम्प्रूव्हमेंट झाली की नाही ते चेक करायचं. देन नोवल व्हेरिएशन कॅन बी इम्प्रूव्ह, कॅन बी प्रोड्यूस्ड. सो नोवल म्हणजे काय, नवीन. आता त्या व्हरायटी मध्येच नाही काही नवीन कॅरेक्टर, पण म्युटेशन ट्रीटमेंट दिल्यानंतर त्याचं जीन सिक्वेन्स चेंज झाल्यानंतर त्यामध्ये एखादं नवीन कॅरेक्टर प्रोड्यूस होऊ शकतो. हे एक महत्वाचा ऍडव्हान्टेज आहे. त्यानंतर सिंगल जीन म्युटेट विथ नो निगेटिव्ह लो ट्रॉफिक इफेक्ट्स आर पॉसिबल. ठीक आहे, काय सांगितलंय, सिंगल जीन म्युटन्स जो काही
एक सिंगल जीन चेंज झालेला आहे असे जे काही म्युटंट्स आहेत. प्लिओट्रॉपिक म्हणजे तो जीन आपण कुठल्या अदर कॅरेक्टर बरोबर तो लिंक नाही, ठीक आहे. तो त्याचा मल्टिपल रिझल्ट दाखवतो एक सिंगल जीन. तर असेही जीन या म्युटेशन थ्रू आपल्याला मिळू शकतात. नंतर फॉर सम mutagenic treatments such as particular gamma and X-ray, there is a neither residual radiation nor chemical contamination of treated material. एकदा रेडिएशन काही then the treated material so for some mutagenic treatments such as the treated material is safe to handle, then specific genes or traits can be targeted, then possible to calculate chance of success. That is mutation. Next, there are some limitations. The process is generally random and unpredictable. So जे काही म्युटेशन होण्याचं सक्सेस हे आपण सांगू शकत नाही, कुठल्यात होईल किंवा कुठल्यात नाही हे सांगू शकत नाही. आणि तो त्याचा जो काही रिस्पॉन्स आहे, जो काय येणार आहे ट्रीटमेंट नंतर, तोही आपण काय मॅनिप्युलेट किंवा अगोदर प्रेडिक्ट करू शकत नाही. सो द प्रोसेस इज जनरली unpredictable and random. Then useful mutants are rare and predominantly recessive. जे काही म्युटंट्स असतात हे शक्यतो आपल्याला कमी प्रमाणात मिळतात आणि ते रिसेसिव्ह फॉर्म मध्ये असतात. So large population sizes and effective mass screening methods are required to select rare mutants. Then mutants can have strong negative pleiotropic effects or other traits. ठीक आहे. सो जे काय निगेटिव्ह प्लिओट्रॉपिक इफेक्ट म्हणजे एक कॅरेक्टर दुसऱ्या कॅरेक्टरला कमी करत असतं. तर जे काही निगेटिव्ह रिझल्ट असतात, एखादा कॅरेक्टर दुसऱ्या म्हणजे एखादा जीन दुसऱ्या जीनचं जे काही कॅरेक्टर आहे त्याला तो कमी करत असतो निगेटिव्हली, ठीक आहे. तर त्याला म्हणतो प्लिओट्रॉपिक इफेक्ट. तर असे जे काय स्ट्रॉंग निगेटिव्ह इफेक्ट वाले म्युटंट्स पण असू शकतात. तर हे काही लिमिटेशन्स आहेत. ओके. सो देयर आर सम हेल्थ रिस्क दॅट इज हँडलिंग केमिकल म्युटेशन, रेडिएशन, फास्ट न्यूट्रल ट्रीटमेंट्स. तर या ट्रीटमेंटच्या वेळी त्याला रिस्की हेल्थ रिस्क आहेत. त्यानंतर मोस्ट म्युटंट्स आर no use for particular breeding even if a large number of mutants can be produced. जर ते म्युटेशन झालंय पण त्याचा ॲबनॉर्मल जे काही इफेक्ट आहे तो येत असेल किंवा ऍडव्हर्स इफेक्ट येत असेल किंवा अदर कॅरेक्टर त्याचे जे असतील चांगले त्याला तो निगेटिव्ह प्लिओट्रॉपिक करत असेल तर असे जास्त प्रमाणात असतील तर आपल्याला काही उपयोग नसतो. देन फील्ड trialing and germplasm storage can be expensive and require a lot of space and careful management if large mutant population are handled. जर जास्त म्युटेशन पॉप्युलेशन तुम्ही हँडल करत असाल तर तिथे तुम्हाला सोर्स हे खूप जास्त लागतात. ठीक आहे. तर हे सब काही ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस आहेत. तर ह्यामध्ये काय शंका असेल तर विचारा. यामध्ये तुम्हाला जो काही क्वेश्चन येईल त्यामुळे म्युटेशन ब्रीडिंगचा जो काही क्वेश्चन येणार आहे त्यामध्ये महत्वाचं म्युटेशन ब्रीडिंगची जी काही प्रोसिजर आहे ती, त्यानंतर हँडलिंग ऑफ सेग्रिगेटिंग पॉप्युलेशन ते येईल तुम्हाला, आणि त्याचे अचिव्हमेंट्स, पुन्हा मेरिट्स, डिमेरिट्स हे तुम्हाला फायनल साठी विचारलं जाईल. ठीक आहे. त्यामध्ये काही कोणाच्या शंका वगैरे काय असतील तर विचारा. ठीक आहे. काय क्वेश्चन असतील तर विचारा. काय क्वेश्चन्स आहेत का कोणाला? नसतील तर मीटिंग एंड करू का? ऍक्च्युअली म्युटेशन म्हणजे काय, सडन हेरिटेबल चेंज असतो ऑर्गॅनिझम मधला, त्याला म्हणतो आपण म्युटेशन. म्युटेशन ब्रीडिंग म्हणजे काय, जे काही म्युटेजेनिक केमिकल्स आहेत त्याचे यूज आपण करतो क्रॉप इम्प्रुव्हमेंट साठी, त्याला म्हणतो आपण म्युटेशन ब्रीडिंग.
ठीक आहे. हे दोन कन्सेप्ट आले की त्याचं प्रोसिजर मध्ये M1 जनरेशन, M2, M3, M4 झाल्यानंतर M5 झाल्यानंतर M6, M7 आणि M8 जनरेशन. ठीक आहे. M5 ला आपण काय करतो, डायरेक्ट PYT घेतो. M6, M7 आणि M8 ला काय करतो, तर जे काय मल्टी लोकेशनल ट्रायल्स आहेत तिथे आपण ते त्यात ट्रीटमेंट देतो. ठीक आहे. नंतर M9 जनरेशन मध्ये ऍक्च्युली काय करतो, जे काय चांगले आलेले आहे मल्टी लोकेशनल ट्रायल्स त्याचं मास मल्टिप्लिकेशन करतो आणि शेतकऱ्यांना देतो. तर ऍक्च्युली प्रोसिजर आहे. त्यांना हँडलिंग सेग्रिगेशन पॉप्युलेशन जे M1 आणि M2 मध्ये केलं जातं. M3, M4 सबसिक्वेंटला जर 1-2 सीझन तुम्ही करत असाल तर नेक्स्ट तुम्हाला एकदा आयडेंटिफाय झाले की मग त्याचा जे काय चांगले म्युटंट्स आहेत तेवढे फक्त सिलेक्ट करायचे, बाकीचे रिजेक्ट करून टाकायचे असतात. ठीक आहे. जे काही ऍडव्हान्टेजेस आणि अचिव्हमेंट्स आहेत हे फक्त लक्षात ठेवा. सोपा आहे हा तसा टॉपिक तुम्हाला